Hi students, in this video we will study about our new point of chapter number 10, magnetic field due to electric current. That is point number 10.11, force of attraction between two long parallel wires. पहा स्टुडंट्स, आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये चॅप्टर नंबर 10 मधील पुढचा पॉईंट स्टडी करायचा आहे. तो पॉईंट आहे फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू लॉंग पॅरलल वायर्स. म्हणजे आपल्याला फोर्स ऑफ अट्रॅक्शन फाइंड आउट करायचा आहे दोन लॉंग आणि पॅरलल वायर्समध्ये असणारा. तो फोर्स ऑफ अट्रॅक्शन फाइंड आउट करण्यासाठी फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू लॉंग पॅरलल वायर्स हा आपला पॉईंट असणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू लॉंग पॅरलल वायर्स फाइंड आउट करायचा आहे. तो फाइंड आउट करण्यासाठी वी कन्सिडर फिगर 10.17. ही जी फिगर आहे ती फिगर काय दाखवते, त्यामध्ये दोन वायर असणार आहेत, करंट कॅरिंग वायर, वायर फर्स्ट, वायर सेकंड, विच आर सेपरेटेड बाय डिस्टन्स डी. स्मॉल डी एवढं डिस्टन्सनं सेपरेट असणाऱ्या दोन लॉंग पॅरलल वायर्स असणार आहेत. वायर फर्स्टमधून फ्लो होणारा करंट असणार आहे I1 आणि वायर सेकंडमधून फ्लो होणारा करंट असणार आहे I2. ह्या दोन लॉंग पॅरलल वायर्समध्ये की ज्यामध्ये असणारा डिस्टन्स डी असेल, स्मॉल डी, त्यामध्ये असणारा फोर्स ऑफ अट्रॅक्शन आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. लेट अस ऑब्टेन द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू लॉंग पॅरलल वायर्स सेपरेटेड बाय डिस्टन्स डी. त्यासाठी आपण काय कन्सिडर केले, दोन लॉंग पॅरलल वायर्स, वायर फर्स्ट, वायर सेकंड. These are the parallel wires separated by a distance small d. Let the current in these two wires, त्या दोन्ही वायरमध्ये असणारा फ्लो होणारा करंट I1 be the current flowing in wire first and I2 is the current flowing to the wire second. The magnetic field at the second wire due to the current I1 in the first wire. आपल्याला काय करायचं आता, मॅग्नेटिक फील्ड ॲट द सेकंड वायर वरती असणारं मॅग्नेटिक फील्ड कोणामुळे, फर्स्ट वायरमधून फ्लो होणाऱ्या I1 या करंटमुळे असणारं मॅग्नेटिक फील्ड सेकंड वायरवरती, अकॉर्डिंग टू द इक्वेशन विच आर स्टडीड इन द लास्ट सेक्शन and in last video, that is equation 10.38, that is B is equal to mu 0 I upon 2 pi r. This is the magnetic field at a distance, at a perpendicular distance capital R, when current flowing to the wire is I. So using that equation we consider the magnetic field at the second wire due to the current I1 in the first wire. म्हणजेच सेकंड वायरवरती असणारं मॅग्नेटिक फील्ड आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. कशामुळे, वायर फर्स्टमुळे, की ज्या वायर फर्स्टमधून फ्लो होणारा करंट काय आहे I1. मॅग्नेटिक फील्ड ॲक्टिंग ऑन वायर सेकंड ड्यू टू द करंट फ्लोइंग इन द वायर फर्स्ट इज गिव्हन बाय B is equal to mu 0 I1 upon 2 pi d. Equation number 10.40. B is equal to mu 0 I1 upon 2 pi d, where I1 is the current flowing to the wire 1 and D is the distance between these two wires first and second. B is the magnetic field acting on wire second due to the current I1 in the wire first. By the right hand rule, the direction of this field is into the plane of the paper. जर आपण राईट हँड रूल वापरलं तर ह्या फील्डची, मॅग्नेटिक फील्डची, जी मॅग्नेटिक फील्ड आपण इक्वेशन 10.40 मध्ये फाइंड आउट केले, त्या मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन कशी असणार आहे, इन टू द प्लेन ऑफ द पेपर. वी नो the right hand rule, and according to that right hand rule, the direction of this field, magnetic field acting at wire 2 due to the current flowing through wire first, that is I1,
which is given by equation 10.40. B is equal to mu 0 I1 divided by 2 pi d. Now we apply the Lorentz force law. आता आपल्याला काय करायचं, लॉरेन्स फोर्स लॉ अप्लाय करायचा आहे. अँड अकॉर्डिंग टू दिस लॉ द फोर्स ऑन वायर 2 because of the current I2 and magnetic field B due to the current in wire first is given by, म्हणजेच लॉरेन्स फोर्स लॉनुसार वायर 2 वर ॲक्ट होणारा फोर्स, की ज्या वायर 2 मधून फ्लो होणारा करंट किती आहे, I2, आणि मॅग्नेटिक फील्ड बी ड्यू टू द करंट इन वायर फर्स्ट, म्हणजेच I2 हा करंट सेकंड वायरमधून फ्लो होतो आहे, आणि मॅग्नेटिक फील्ड जे आहे वायर फर्स्टमुळे असणारं, की ज्या वायर फर्स्टमधून फ्लो होणारं करंट I1 आहे, तो फोर्स ॲक्टिंग ऑन वायर 2 अकॉर्डिंग टू लॉरेन्स फोर्स लॉ इज गिवन बाय F इज इक्वल टू I2 into mu 0 I1 upon twice pi d into integration of dl, equation number 10.41. F is equal to I2 into mu 0 I1 2 pi d into integration of dl, equation number 10.41. The direction of this force acting on wire 2 because of the current I2 and the magnetic field B due to the current in wire first, that is it will be attractive force. हा करंट कसं असणार आहे, अट्रॅक्टिव्ह फोर्स असणार आहे. द डायरेक्शन ऑफ दिस फोर्स इज टुवर्ड्स द वायर 1. हा वायर 1 कडे ॲक्ट होणारा फोर्स आहे. वायर 2 वरती ॲक्ट होणारा फोर्स, परंतु त्याचे डायरेक्शन कुठे असणार आहे, टुवर्ड्स वायर फर्स्ट, म्हणजेच तो फोर्स कसा झाला, अट्रॅक्टिव्ह फोर्स. फॉर इन्फिनाइटली लॉंग वायर्स, जर आपण इन्फिनाइटली लॉंग वायर्स कन्सिडर केल्या, द फोर्स विल बी इन्फिनाइट. त्या स्पेस असणारा फोर्ससुद्धा कसं असणार आहे, इन्फिनाइट असणार आहे. फोर्स पर युनिट लेंथ ऑफ द वायर विल बी, तो जो फोर्स आपण फाइंड आउट केला ॲक्टिंग ऑन वायर सेकंड ड्यू टू द करंट फ्लोईंग through that wire second, that is I2, and magnetic field due to the wire 1, which is in which current flowing through that wire is I1. and if we find out the force per unit length, जर आपण त्या फोर्सलाच लेंथनं डिवाइड केलं, म्हणजेच फोर्स पर युनिट लेंथ कन्सिडर केलं, तर आपल्याला काय मिळणार आहे, एफ डॅश इज इक्वल टू म्यू 0 अपॉन ट्वाईस पाय इंटू I1 I2 अपॉन डी. म्हणजे त्यामध्ये असणारं जर यल आहे तो यल काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. का, तर एफ डॅश इज इक्वल टू एफ अपॉन यल. देअरफॉर एफ डॅश इज इक्वल टू म्यू 0 अपॉन 2 पाय इंटू I1 I2 divided by D, equation number 10.42. If the currents I1 and I2 are anti-parallel, म्हणजे हे जे करंट आपण सुरुवातीला कन्सिडर केले I1 आणि I2 ते कसे होते, पॅरलल. तेच करंट आपण कन्सिडर केले की कसे आहेत, अँटी पॅरलल. द फोर्स विल बी रिपल्सिव्ह. म्हणजेच I1 आणि I2 these are the currents flowing through wire first and wire second are parallel, then the force will be attractive. And if currents I1 and I2 are anti-parallel, then force will be repulsive. Let us consider the section of length EL. आपण जी वायरची लेंथ कन्सिडर करणार ती जर कॅपिटल EL कन्सिडर केली, तर the force on this section due to the current in wire first is given by the section of length EL of wire second. वायर सेकंडची कॅपिटल एल एवढी लेंथ आपण कन्सिडर केली, द फोर्स ऑन दिस सेक्शन, ह्या एल एवढ्या लेंथवर असणारा फोर्स ड्यू टू द करंट इन वायर फर्स्ट किती असणार आहे, एफ इज इक्वल टू I2 इंटू बी इंटू यल, इक्वेशन नंबर 10.43. I2 काय असणार आहे, करंट फ्लोईंग थ्रू द वायर सेकंड. बी असणार आहे मॅग्नेटिक फील्ड ॲक्टिंग ऑन वायर सेकंड ड्यू टू द current I1 of wire first, and L is the section of length of wire second. Therefore F is equal to I2 PL.
Therefore F is equal to mu 0 I1 I2 upon 2 pi d into L, which is also equal to F21 equation number 10.44. हे जे काय आहे ते काय आहे, फोर्स पर युनिट लेंथ, फोर्स of a section of length L of wire second. तर किती मिळालं आपल्याला, F21. वी विल डिनोट दिस फोर्स बाय F21. हा फोर्स आपण कशाने डिनोट केला, F21 म्हणजेच द फोर्स ऑन अ सेक्शन ऑफ लेंथ L ऑफ वायर सेकंड ड्यू टू द करंट इन वायर फर्स्ट. फोर्स ऑन अ सेक्शन ऑफ लेंथ L एवढं लेंथ असणारा सेक्शन सेकंड वायरचा, त्यावरती फर्स्ट वायरमुळे अप्लाय होणारा फोर्स आपण कन्सिडर केला F21. सिमिलरली द फोर्स ऑन अ सेक्शन ऑफ लेंथ L ऑफ वायर फर्स्ट विल एक्सपिरियन्स अ फोर्स ड्यू टू द करंट इन वायर सेकंड. म्हणजेच वायर सेकंडवर वायर फर्स्टमुळे अप्लाय होणारा फोर्स आपण कन्सिडर केला F21, आणि वायर फर्स्टवर वायर सेकंडमुळे अप्लाय होणारा फोर्स आपण कन्सिडर करणार आहे F12. These two forces having equal in magnitude but opposite in direction. ते दोन्ही फोर्सचं मॅग्निट्यूड इक्वल असणार आहे, फक्त त्यांची डायरेक्शन कशी असणार आहे, अपोजिट असणार आहे. दिस फोर्स वी डिनोट ॲज F12 विच इज इक्वल अँड अपोजिट टू F21. म्हणजे F21ची जी मॅग्निट्यूड आहे तीच F12ची असणार आहे, फक्त डायरेक्शन कशी असणार आहे, अपोजिट असणार आहे. F21 काय आहे, फोर्स ॲक्टिंग ऑन वायर 2 ड्यू टू वायर फर्स्ट, आणि F12 काय असणार आहे, फोर्स ॲक्टिंग ऑन वायर फर्स्ट ड्यू टू वायर सेकंड. देअरफॉर F21 is equal to minus F12, equation number 10.44a. The force of attraction per unit length is गिव्हन बाय. जर आपल्याला F12 आणि F21 हे दोन्ही फोर्सचं मॅग्निट्यूड मिळालं, ते काय कसे आहेत, F21 इज द फोर्स ॲक्टिंग ऑन वायर सेकंड ड्यू टू वायर फर्स्ट ऑफ सेक्शन ऑफ लेंथ L, आणि F12 काय असणार आहे, फोर्स ॲक्टिंग ऑन वायर फर्स्ट ड्यू टू वायर सेकंड ऑफ अ सेक्शन ऑफ लेंथ L. मग हा फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार आहे F21, आणि F12 हे काय आहेत, फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आणि तेच जर आपण फोर्स ऑफ अट्रॅक्शन पर युनिट लेंथ फाइंड आउट करायचं ठरवलं, म्हणजेच 10.44 हे जे इक्वेशन आहे त्याला जर आपण Lनं डिवाइड केलं तर आपल्याला काय मिळणार आहे, F अपॉन L इज इक्वल टू mu 0 upon 2 pi into I1 I2 divided by D, equation number 10.45. If the currents I1 and I2 are flowing in the opposite direction, then there is a force of repulsion on the sector of length L of each of the wires. म्हणजेच I1 आणि I2 हे जे दोन करंट वायर फर्स्ट आणि वायर सेकंडमधून फ्लो होत आहेत, त्यांची डायरेक्शन जर अपोजिट असेल तर फोर्स ऑफ रिपल्शन असणार आहे ऑन द सेक्टर ऑफ लेंथ L ऑफ ईच ऑफ द वायर. प्रत्येक वायरवरती ज्याचं लेंथ किती असणार आहे, कॅपिटल L, तो फोर्स ऑफ रिपल्शन असणार आहे इफ करंट फ्लोईंग थ्रू दॅट वायर फर्स्ट अँड सेकंड, दॅट इज करंट्स I1 and I2 आर फ्लोईंग इन अपोजिट डायरेक्शन. The magnitude of the repulsive force per unit length of the wire is also given by. जसं फोर्स ऑफ अट्रॅक्शन पर युनिट लेंथ आपल्याला इक्वेशन नंबर 10.45 मिळाले, तसं आपल्याला फोर्स ऑफ रिपल्शन पर युनिट लेंथ जर फाइंड आउट करायचं असेल तर आपण द मॅग्निट्यूड ऑफ दिस रिपल्सिव्ह फोर्स पर युनिट लेंथ ऑफ द वायर इज गिव्हन बाय F अपॉन L इज इक्वल टू mu 0 अपॉन 2 pi I1 I2 अपॉन D, इक्वेशन नंबर 10.46. हे जर दोन्ही इक्वेशन आपण ऑब्झर्व केले तर आपल्याला काय लक्षात येते, फोर्स ऑफ अट्रॅक्शन पर युनिट लेंथ आणि फोर्स ऑफ रिपल्शन पर युनिट लेंथ ह्या दोन्ही फोर्स जे आहेत, फोर्स पर युनिट लेंथ ऑफ अट्रॅक्शन और रिपल्शन हॅविंग इक्वल मॅग्निट्यूड. दोन्हींचं मॅग्निट्यूड कसं असणार आहे, इक्वल, बट डायरेक्शन्स आर द अपोजिट. म्हणजे वी कॅन समराईज हा पॉईंटचा स्टडी केल्यानंतर आपल्याला काय लक्षात येते, पॅरलल करंट्स अट्रॅक्ट अँड अँटी पॅरलल करंट्स रिपेल. म्हणजे दोन वायरमधून फ्लो होणारा करंट जर
सेम डायरेक्शन असेल, म्हणजे वायर्स जर पॅरलल असतील, दोन वायरमधून फ्लो होणारा करंट जर सेम डायरेक्शन डायरेक्ट होत असेल तर फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार आहे, आणि अपोजिट डायरेक्शन फ्लो होत असेल तर फोर्स ऑफ रिपल्शन असणार आहे. म्हणजेच पॅरलल करंट्स अट्रॅक्ट्स, अँटी पॅरलल करंट्स रिपेल. म्हणजेच पॅरलल करंट, त्या दोन्ही वायरमधून फ्लो होणारा करंट जर पॅरलल असेल तर फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार आहे, आणि जर करंट अँटी पॅरलल असेल तर फोर्स ऑफ रिपल्शन असणार आहे. दॅट इज स्टडीड इन दिस point. So student, we will study next point in the next video.